नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बहुपदींचा भागाकार भाग क्रमांक 2 यामध्ये बहुपदींचा प्रत्यक्ष पद्धतीने भागाकार कसा केला जातो हे पुढील उदाहरणाच्या सहाय्याने बघूया। विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोर फळ्यावरती उदाहरण क्रमांक 1 दिसत आहे। 4m प्लस 2m स्क्वेअर मायनस 3 ला एम प्लस 1 ने भागल्यास भागाकार व बाकी किती येईल। अशा प्रकारच्या उदाहरणामध्ये दिलेली राशी प्रमाणरूप आहे का ते बघून घ्यावं। दिलेली राशी मात्र इथे आपला प्रमाणरूप दिसत नाही, याचा अर्थ काय की दिलेली जी राशी आहे ती राशी चलाच्या घातांकाच्या चढत्या किंवा उतरत्या क्रमाने आपल्याला पाहिजे। पण आता भागाकार करताना आपल्याला काय करायचं असतं, ती उतरत्या क्रमाने करून घ्यावी लागते। मग आपण नेहमीचा भागाकार ज्या पद्धतीने करतो त्याच पद्धतीने या बहुपदींचा देखील भागाकार केला जातो। पण राशी लिहिताना मी उतरत्या क्रमाने लिहून घेतलेली आहे, 2m स्क्वेअर प्लस 4m मायनस 3 आणि आपला भाजक आहे m प्लस 1। या भाजकाने या राशीला भागायचं। सुरुवात करताना पहिलं पद जे दिसत आहे 2m स्क्वेअर याला आपण भागूया, त्यासाठी मी ते साईडला इथे वेगळी मांडणी केलेली आहे, आपल्याला लक्षात यावं यासाठी। कितीचा भाग जातो हे ठरवण्यासाठी 2m स्क्वेअर याला आपल्याला भागायचं आहे m प्लस 1 ने, त्यातील जे चल आहे ते चल आपण घेऊया, यांचा भागाकार केल्यानंतर काय भागाकार येतो बघा। एम स्क्वेअर आणि एम यांना एमने भागल्यानंतर इथे फक्त शिल्लक राहते बघा 2m, याचा अर्थ इथे 2m चा भाग जाणार आहे। तो आपण भागाकाराच्या ठिकाणी लिहूया। आता भाग तर 2m चा किंवा 2m चा जातो, पण बघूया प्रत्यक्ष त्या ठिकाणी किती किंमत येते, व्हॅल्यू येते। एम प्लस 1 ला आपण 2m ने गुणायचं आहे, 2m ने m ला गुणल्यानंतर 2m स्क्वेअर, इथे प्लस साईन आहे इथे प्लस आहे, प्लस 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 येईल 2m, 2-1 जातो आणि m आहे तसेच, म्हणजे झालं 2m स्क्वेअर प्लस 2m। ते कुठे मांडणार आपण, इथे। या ठिकाणी इथे आपण काय करणार, त्यांची वजाबाकी करूया। वजाबाकी करत असताना इथे वजाचं साईन दिल्यानंतर, चिन्ह दिल्यानंतर खालील जी पद असतात त्या पदांची देखील चिन्ह बदलली जातात। इथे मात्र 2m स्क्वेअरला प्लस चिन्ह आहे, तर मात्र त्याचं मायनस होईल। इथे प्लस आहे, मायनस होईल बघा 2m स्क्वेअर मायनस 2m स्क्वेअर कट होतील, तिथे शून्य येईल, प्लस इथे मायनस, विरुद्ध चिन्ह आहे। विरुद्ध चिन्ह आल्यानंतर त्यांची वजाबाकी होते, मोठ्या संख्येतनं लहान संख्या वजा मोठ्या संख्येचं चिन्ह। इथे मोठे 4m आहे, त्यातून 2m मायनस होते। त्यांची वजाबाकी आली 2m। त्यानंतर पुढील जी पद आहे ते जसंच्या तसं खाली लिहूया, मायनस 3। आता आपल्या लक्षात आलं असेल आता कशाला भागायचं आहे आपल्याला, दुसऱ्या पदाला आपल्याला भागायचं आहे 2m ला। मग इथे मी क्रमांक 2 देतो, 2 नंबरला आपण कितीचा भाग जातो ते ठरवूया। पुन्हा तीच क्रिया, भाजकामधील आपल्याला फक्त चल घ्यायचा आहे। इथे तुमच्या लक्षात आलं असेल फक्त 2 या ठिकाणी हा भागाकार येतो, याचा अर्थ आपण 2चा भाग देणार आहोत, त्याला साईन आहे प्लस। बघूया एम प्लस 1 गुणिले 2
2m. 2m sir. आपण अशा पद्धतीने मांडणी केली 2m + 2 इथे आलेला आहे. वजाचे चिन्ह दिलेला आहे त्यामुळे खालील जे पद आहेत त्यांची चिन्ह बदल होणार आहे. याला ऋण चिन्ह येईल आणि इथे देखील ऋण चिन्ह येईल. प्लस मायनस भिन्न चिन्ह आहे मग मात्र यांची वजाबाकी होईल शून्य उत्तर. इथे मायनस 3 मायनस 2 मात्र सारखी चिन्ह असल्यामुळे त्यांची बेरीज होईल आणि आहे तीच चिन्ह राहील. याचा अर्थ इथे बाकी आलेली आहे ऋण 5. याला आपण बाकी म्हणूया आणि आपला भागाकार आलेला आहे 2m + 2. अशा पद्धतीने प्रत्यक्ष भागाकार आपण केलेला आहे. रेग्युलर भागाकाराप्रमाणेच हा भागाकार केला जातो. फक्त इथे काय लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला की कितीचा भाग जातो हे ठरवत, कारण आपण इतर भागाकार करताना अंकांचे आपल्याला पाढे वगैरे तयार करता येतात नाही का, काहींचे पाढे पाठ असतात, पण इथे मात्र तसं नाही. त्यासाठी ही पद्धत फक्त तुम्ही चांगल्या प्रकारे लक्षात घ्या, तुम्हाला हा भागाकार अगदी सहज करता येईल.